कुडाळातल्या सिंधुदुर्ग राजाचं थाटात विसर्जन पार पडलं। 4 तास चाललेली विसर्जन मिरवणूक रात्री 9 वाजता संपली। फटाक्यांची आतषबाजी, गणरायाचा जयघोष करत बाप्पाला निरोप देण्यात आला। पाहुयात सिंधुदुर्ग राजाची ही भव्य विसर्जन मिरवणूक आणि भावुक करणारा निरोपाचा क्षण।
सहकारी केलेली असा करून घे तुका सांगण्या केलेला आमदार झाले कोणाचो पाय घालू म्हणून तुझात पावलं पण केलं अजून असा जर मंत्रिमंडळात मंत्रीपद दुसरं कोणाचं पाय घालतलं नारायण राणे साहेबांका पण निघलेला असा काहीला फटवटा केलेला असा दूर कर साहेबांची दीर्घ आयुष्य वाढवून दी शब्द प्रकाश चला होई असा जर तू केलं पुढच्या वर्षी याच्यापेक्षा सहचाकरी करू सगळ्या कार्यकर्ते राणे साहेबांचे या समाजाचे या जातीचे या कार्यकर्त्यांना भरभराट दी आणि अडचण असं तर दूर कर आमचे उंच पदाधिकारी असो सारखे पदाधिकारी उंचीन कमी उंचीप्रमाणे पदाधिकारी महाराजा सुद्धा करतले हाके शब्दाक पाव त्यांचा वाला कर जिल्ह्यात जर मंत्री म्हणून निवड झाली सोन्याचो आज येतलो असा
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।